सत्यजित दादा एक असं एक व्यक्तिमत्व आहे, की एक दिलखुलास व्यक्तिमत्व आहे. हो. खऱ्या अर्थाने सत्यजित दादांचा विषय जर आला, नवनवीन तरुणांमध्ये किंवा नवीन-नवीन तर कुठल्याही व्यक्तीमध्ये नवचैतन्य उभारल्याशिवाय राहत नाही. हो. खऱ्या अर्थाने त्यांच्यावर जे काम आहे, तरुणांना या ठिकाणी आकर्षण करण्याची जी कला आहे, ती सत्यजित दादांमध्ये हो. परिपूर्ण साचेबद्ध भरलेली आहे. त्यानंतर सत्यजित दादांचं जे काही अधिवेशनात प्रश्न मांडण्याची तुम्ही कला जर बघितली, तर एकदम मुद्देसूद आणि आपल्या पूर्ण जे नाशिक पदवीधर मतदारसंघ असेल, संगमनेर तालुक्याचा पूर्ण घटकांचा, विभागांचा जो भाग असेल, प्रत्येक गोष्टीवर ते अतिशय आकर्षक पद्धतीनं आणि एक मुद्देसूद प्रश्न मांडून त्या प्रश्नाचा मार्ग कशा पद्धतीने निघेल आणि त्याचा पाठपुरावा कसा करणार, ही एक त्यांच्यामध्ये एक मोठी एक कला आहे. आणि तिसरी जी मला जी आवडणारी त्यांच्यातली जी काही गोष्ट आहे, 24 तास 24 तास अवेलेबल असणारा, 24 तास उपलब्ध असणारा युवा आमदार म्हणून मी सत्यजितदादा तांबे साहेब यांच्याकडे कायम अविरत पाहतो आणि ती एक मला एक आवडणारी गोष्ट आहे त्यांच्यामध्ये.